त्या बिल्डिंगीत जितूच्या बाबांनी सरांना एक छोटीशी रूम दिली होती, जिकडे सगळे क्लब क्रिकेटर्सचं एक कॉमन किट असायचं, जे मीही वापरलं. ज्यावेळेला सुरुवात केली क्रिकेट खेळायला, त्यावेळेला एक कॉमन क्लबचं किट होतं. सरांनी मला सांगितलेलं, की "तू हे वापर. हे पॅड्स, ग्लोव्हज, बॅट जे काय असेल सगळं वापर तू." तर त्या तिकडे आम्ही किट ठेवायला जायचो. एक मोठं पोतं असायचं. त्या म्हणजे आज जर का त्या पोत्याचा कोणी वास घ्यायला सांगितलं, तर तो चॅलेंजिंग असेल. कारण तो घाम कधीच सुकला नाही तिकडे आत रूममध्ये असल्यामुळे. आणि नंतर नाईलाजाने पण ते घालून आम्ही खेळायचो. आणि अबाव ऑल जो आनंद आम्हाला मिळाला आणि जे एक प्रत्येक गोष्टीचं जे व्हॅल्यू करण्याचं जे सरांनी शिकवलं, दॅट वॉज इम्पॉर्टंट आमच्यासाठी. बऱ्याच वेळेला रोलिंग आम्ही करायचो, पाणी मारायचो इकडे. प्रवीण, तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, तिकडे आपला एक ग्राउंड्समन होता रामचंद्र म्हणून. तर रामचंद्रला बऱ्याच वेळेला